In this chapter functions, we shall discuss some basic functions and its graphs. Some basic functions and its graphs. See this representation of a function we have seen. Today we shall continuously discuss the basic types of functions and its graphs. Up till we have studied, what we have studied here, actually we have studied the arrow form of Venn diagram, representation of functions. आपण मागच्या लेक्चर मध्ये काय पाहिलं, रिप्रेझेंटेशन ऑफ फंक्शन पाहिलेलं आहे. ॲरो डायग्राम कसं रिप्रेझेंट करायचं. त्याच्यानंतर ऑर्डर पेअरच्या फॉर्ममध्ये रिप्रेझेंटेशन पाहिलेलं आहे. एक्स ॲक्सिस वाय ॲक्सिसचं एक्स कॉमा वाय या पेअरमध्ये पाहिलेलं आहे. रूल मेथड मीन्स ॲक्च्युअली बाय युजिंग अ फॉर्म्युला वी कॅन डिफाईन द फंक्शन. ग्राफिकल मेथड वी कॅन ऑल्सो डिफाईन द ग्राफिकल मेथड. आणखी एक आहे तो टॅब्युलर फॉर्म म्हणतात त्याला. टॅब्युलर फॉर्म इथंच तुम्हाला सांगायचं राहून गेलं, पण टॅब्युलर फॉर्ममध्ये म्हणजेच टेबलच्या फॉर्ममध्ये आणखी एक मेथड आहे, त्यालाच म्हणतात टॅब्युलर फॉर्म. टॅब्युलर फॉर्म मीन्स टेबलच्या फॉर्म. इथं लिहितो वाटलं तर दिस इज अ नेक्स्ट मेथड इज अ टॅब्युलर फॉर्म. टॅब्युलर फॉर्म मीन्स एफ फ्रॉम ए टू बी असा रिअल व्हॅल्यूड फंक्शन असेल तर याला टेबलच्या फॉर्ममध्ये असं लिहिलं जातं. दिस इज एक्स, दिस इज वाय. एक्सच्या व्हॅल्यूज 2, 3, 4, 5 आणि वायच्या व्हॅल्यूज किती आहेत पहा, 6, 10, 5. हां 5, 10 कुठल्या दिलेले आहेत, जे दिलेले आहेत ते घ्या. हां 1, 2, 3, 4, 5, 6 हा फॉर्म आहे. तर याचा टॅब्युलर फॉर्म कसा येतो, याचाच मी इथं 5th फॉर्म सांगतो. टॅब्युलर फॉर्म. इफ द फंक्शन एफ फ्रॉम ए टू बी, एफ मॅप्स किंवा फ्रॉम म्हणतात, डबल डॉट म्हणजे फ्रॉम. एफ फ्रॉम ए टू बी, एफ मॅप्स ए टू बी. मग आता टॅब्युलर फॉर्म याचा टेबल फॉर्म तयार करा. सिंपल आहे. एक्स वाय, एक्सच्या व्हॅल्यूज ठेवा 1, 2, 3, 4, 5, 6. एफ ऑफ एक्सच्या व्हॅल्यूज 3, 4, 9. इथं 3, इथं 4 नसेल, इथं 5 असेल. 9, 12, 6 आहे 6, 12. पुन्हा इथं काय येतो 15 आणि 18. हा जो फॉर्म आहे दॅट इज कॉल्ड एज टॅब्युलर फॉर्म. त्यानंतर व्हॅल्यू ऑफ अ फंक्शन. एखाद्या फंक्शनमध्ये एक्सची व्हॅल्यू ठेवली तर ती त्याची त्या पॉईंटला त्या फंक्शनची व्हॅल्यू असते. आता बेसिक फंक्शन्स, आपण काही फंक्शन्स ऑलरेडी अगोदर पाहिलेले आहेत. बेसिक फंक्शन मीन्स फर्स्ट फंक्शन इज अ कॉन्स्टंट फंक्शन. कॉन्स्टंट फंक्शन मीन्स ॲज लाईक वाय इज इक्वल्स टू एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू 2, 3, 4 के. ज्याच्यात एक्स नसतो त्याला कॉन्स्टंट फंक्शन म्हणतात. त्याचा रिप्रेझेंट आहे. प्रत्येक कॉन्स्टंट फंक्शनचा जो ग्राफ असतो तो पॅरलल टू एक्स ॲक्सिस असतो, म्हणजे त्याचा स्लोप 0 असतो. कॉन्स्टंट फंक्शनचा स्लोप 0 असतो. सेकंड आयडेंटिटी फंक्शन. आयडेंटिटी फंक्शन म्हणजे जी व्हॅल्यू एक्सची आहे तीच व्हॅल्यू वायची येणे किंवा एफ ऑफ एक्सची येणे, त्याला म्हणायचं आयडेंटिटी फंक्शन. आणि आयडेंटिटी फंक्शन एकच आहे, वाय इज इक्वल्स टू एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू एक्स. पॉवर फंक्शन एक्स स्क्वेअर, एक्स क्यूब, एक्स फोर्थ, एक्स रेज टू एन. दिस इज कॉल्ड एज अ पॉवर फंक्शन. पॉवर फंक्शनमध्ये स्क्वेअर फंक्शन, स्क्वेअर आला की त्याचे ग्राफ असे असतात, सर्वच असे टोपलीच्या आकाराचे ग्राफ असतात. कुठलाही एक्स स्क्वेअरचा ग्राफ काढला तर त्याचा आकार असा टोपलीचा असतो, त्याला म्हणतात पॉवर फंक्शन. पुन्हा क्यूब फंक्शन, एक्स क्यूब म्हणजे क्यूब फंक्शन. जर क्यूब असेल तर त्याचे ग्राफ या पद्धतीत असतात. असे वाय ॲक्सिसपासून येतात आणि खाली निगेटिव्ह वाय ॲक्सिसला जातात. पॉझिटिव्ह वाय ॲक्सिसपासून येतात आणि निगेटिव्ह वाय ॲक्सिसला जातात. दिस इज अ क्यूब फंक्शन. आणि जर फक्त एक्स क्यूब आला तर 0 मधून जातो, आणि एक्स क्यूब प्लस 1 आला तर 1 मधून जातो. एक्स क्यूब प्लस 2 आला तर हा असा येतो, हा 2. एक्स क्यूब प्लस 6 आला तर तो एक्स क्यूब प्लस 8 आला तर असा येतो आणि 8 मधून असं.
ठीक आहे, या पद्धतीनं त्याची अरेंजमेंट असते. ओके, तर ते तुम्ही पाहू शकता त्या पद्धतीनं कसं आहे काय नाही ते. त्यानंतर हे वेगवेगळे ग्राफ्स आहेत. आता नेक्स्ट जो आपल्याला पाहायचा आहे तो पॉलिनॉमियल फंक्शन आणि त्याचे ग्राफ. ओके, पॉलिनॉमियल फंक्शन कशाला म्हणायचं आणि ग्राफ कशाला म्हणायचं पहा. अगोदर डेफिनेशन लिहून घ्या. व्हॉट इज मीन बाय पॉलिनॉमियल फंक्शन? द फंक्शन of the form f of x equals to a0 x raised to n, a1 x raised to n minus 1, a2 x raised to n minus 2 plus dot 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 plus an x raised to n minus n, किंवा त्याला n मायनस n म्हणजेच ॲक्च्युअली 0, x raised to 0 म्हणजेच 1 येतं. दिस इज ऑल्सो रिटन ॲज f of x इज इक्वल्स टू a0 x raised to n, a1 x raised to n minus 1, a2 x raised to n minus 2 plus dot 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 plus an x raised to 0 ची व्हॅल्यू 1 असते. याला दिस टाइप ऑफ फंक्शन इज कॉल्ड पॉलिनॉमियल फंक्शन. आणि याचा डिग्री म्हणजे हायेस्ट पॉवर ऑफ डिग्री n इज कॉल्ड अ पॉलिनॉमियल फंक्शन ऑफ डिग्री n. ओके, या ठिकाणी मला सांगायचं राहून गेलं, विद्यार्थ्यांनी पहा होमवर्क दाखवलेच नाहीत. फक्त एकाच विद्यार्थिनीनं होमवर्क केलेलं आहे, वैष्णवी दमकोंडवारनं, तिनंच तेवढं पाठवलेलं आहे. बाकीचे होमवर्क तुम्हाला दाखवायला काय अडचण आहे रे? होमवर्क का नाही दाखवलं? होमवर्क दाखवत चला रे, होमवर्क काढत चला. हे प्रॉब्लेम टिपिकल आहेत. ग्राफ काढायला वेळ लागतो, कॅल्क्युलेशन करून ग्राफ काढावं लागतं. होमवर्क करत चला. चव्हाण, आदिनाथ चव्हाण, प्रतिभा इंगळे तुझं होमवर्क नाही आलं. संकेत नटुरे, वैष्णवी दमकाड, अनिरुद्ध गौरव, होमवर्क करत चला रे, होमवर्क पहा. ठीक आहे. आता पॉलिनॉमियल हा डिग्री n आहे. फॉर एक्झाम्पल f of x equals to 3x raised to 7, 4x raised to 5, minus 6x raised to 3, minus or 7x raised to 2 plus 8x minus 11. This type of a function is called as a polynomial function. आता याचा डिग्री किती आहे? 1 आहे. याचा डिग्री किती आहे? 1. डिग्री इज 1. सॉरी, डिग्री इज n इज इक्वल्स टू 7. याचा डिग्री 7 आहे. दिस इज अ पॉलिनॉमियल फंक्शन ऑफ डिग्री 7. वर जो दाखवलेला आहे तो जनरल पॉलिनॉमियल फंक्शन आहे ह्या डिग्री 7चा. दुसरा एक्झाम्पल, f of x इज इक्वल्स टू x स्क्वेअर प्लस 7x प्लस 5. दिस इज ऑल्सो पॉलिनॉमियल फंक्शन ऑफ डिग्री 2. आणि जनरली लक्षात ठेवा, डिग्री जर 2 असेल देन दॅट फंक्शन इज कॉल्ड एज अ क्वाड्रॅटिक फंक्शन. एक स्पेशल नाव आहे त्याला. 2 असेल तर क्वाड्रॅटिक म्हणतात. डिग्री 1 जर असेल तर त्याला लिनियर फंक्शन म्हणतात. म्हणजे उदाहरणार्थ पहा, f of x इज इक्वल्स टू 7x minus 15. This is also polynomial but degree is 1. आणि डिग्री 1 असेल तर त्याला दुसरं नाव आहे लिनियर फंक्शन. आणि डिग्री 2 असेल तर त्याला दुसरं एक नाव आहे क्वाड्रॅटिक फंक्शन. मग आता लिनियर फंक्शन असेल तर त्याचे ग्राफ कसे असतात? स्ट्रेट लाईन असतात. तुम्ही कसंही लिनियर फंक्शन काढा, काल आपण काढलेलाच आहे. लिनियर फंक्शनचे ग्राफ हे स्ट्रेट लाईन असतात, सरळ रेषा असते, ax प्लस b. दिस इज अ लिनियर फंक्शन. ग्राफ ऑफ अ लिनियर फंक्शन इज अ स्ट्रेट लाईन. ओके. सेकंड, quadratic function. Suppose f of x is equals to, see this, f of x is equals to
एक्स स्क्वेअर प्लस 4x प्लस 5 एक्स स्क्वेअर प्लस 4x प्लस 5 या फंक्शनला काय म्हणतात? क्वाड्रॅटिक फंक्शन. याची डिग्री किती आहे? 2 आहे. कुठेही जर डिग्री 2 आली, लक्षात ठेवा, ग्राफची जर डिग्री 2 आली, क्वाड्रॅटिक फंक्शन असेल, त्याला क्वाड्रॅटिक फंक्शन म्हणतात. त्याचे प्रत्येक ग्राफ असेच असतात, टोपलीच्या आकाराचे असतात, लक्षात ठेवा. म्हणजे याला मॅथमॅटिक्स फॉर्ममध्ये पॅराबोलिक पाथ म्हणतात. ऑल द ग्राफ्स ऑफ क्वाड्रॅटिक फंक्शन्स आर लाईक अ पॅराबोलिक पाथ. पॅराबोलिक पाथ अशा पाथमध्ये असतात. जेव्हा यामध्ये डिस्क्रिमिनंट 0 असतो, डीची व्हॅल्यू 0 असतो, तेव्हा ते वाय ॲक्सिसला टच करतात. डिस्क्रिमिनंट जर निगेटिव्ह एक्स ॲक्सिस असेल तर तो डिस्क्रिमिनंट डी जर 0 असेल तर तो एक्स ॲक्सिसला टच करून वर जातो. म्हणजे त्याचा जो व्हर्टेक्स आहे तो एक्स ॲक्सिसला टच करतो. जर डिस्क्रिमिनंट म्हणजे माहित आहे ना, डी इज इक्वल्स टू क्वाड्रॅटिक फंक्शनमध्ये डी इज इक्वल्स टू रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac, याला डिस्क्रिमिनंट म्हणतात. मग या पद्धतीनं तो जर निगेटिव्ह असेल, डीची व्हॅल्यू जर लेस दॅन 0 आली, 0 पेक्षा जर लहान असेल डीची व्हॅल्यू, तर तो म्हणजे वरच्या भागात येतो. आणि तो जर पॉझिटिव्ह असेल तर व्हर्टेक्स हा 4th क्वाड्रंटमध्ये येतो, नाहीतर व्हर्टेक्स हा 2nd क्वाड्रंटमध्ये येतो. ही एक कंडिशन आहे. मग आता ह्याचा ग्राफ एक्स स्क्वेअर प्लस 4x प्लस 5चा ग्राफ काढला तर का असा येतो का? दिस इज अ ग्राफ ऑफ एक्स स्क्वेअर प्लस 4x प्लस 5 असा ग्राफ येतो. दुसरा जो फंक्शन आहे, हा दुसरा आपण फंक्शन घेतला एक्स स्क्वेअर मायनस 2x प्लस 1. एक्स स्क्वेअर मायनस 2x प्लस 1 आहे. याचा जर ग्राफ काढला तर तो असा येतो का? या पद्धतीनं एक्स ॲक्सिसला टच करतो आणि पुन्हा वर जातो. कुठल्याही क्वाड्रॅटिकचे ग्राफ असेच असतात, लक्षात ठेवा. वर्ग राशी आली की त्याचे ग्राफ असेच असतात. फक्त त्याची व्हॅल्यू व्हर्टेक्स 3rd मध्ये आहे का 2nd मध्ये आहे का 1st मध्ये आहे, या पद्धतीनं त्याचा व्हर्टेक्स बदलतो. आणि तिसरा जो आहे एक्स स्क्वेअर मायनस 8x प्लस 14 आहे. त्याचा जर तुम्ही ग्राफ काढलात एक्स स्क्वेअर मायनस 8x प्लस 14चा, तर त्याचा ग्राफ या पद्धतीने येतो. या पद्धतीने. ओके, आता हे ग्राफ काढायचे कसे तुम्हाला मी सांगितलेलं आहे, पण आणखी एक वेळा सांगतो. समजा मला ग्राफ काढायचे, कुठल्या व्हॅल्यूचा ग्राफ काढायचा आहे? एक्स स्क्वेअर हा ग्राफ काढू. एक्स स्क्वेअर एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू एक्स स्क्वेअर मायनस 8x प्लस 14, म्हणजेच वाय इज इक्वल्स टू एक्स स्क्वेअर मायनस 8x प्लस 14 हा ग्राफ काढायचे. ॲक्च्युली कसं काढणार? तुम्ही टेबल तयार करा. दिस इज एक्स वाय एक्स कॉमा वाय. सुरुवातीला एक्सची व्हॅल्यू 0 ठेवा. 0 याच्यात एक्सची व्हॅल्यू जर 0 ठेवली या फंक्शनमध्ये, वाय इज इक्वल्स टू 0चा स्क्वेअर 0 मायनस 8x 8 इंटू 0 म्हणजे 0, याची व्हॅल्यू येते 14 म्हणजे 0,14 हा पहिला पॉईंट झाला. 0,14 वाय ॲक्सिसवर 14, एक्स ॲक्सिसवर 0. ठीक आहे. आता दुसरा पॉईंट घेऊ. एक्स इज इक्वल्स टू समजा -1 घेतला, मग -1चा स्क्वेअर ठेवा. वाय इज इक्वल्स टू -1चा स्क्वेअर 8 इंटू -1 प्लस 14 म्हणजे वाय इज इक्वल्स टू 1 प्लस 8 प्लस 14 म्हणजेच वाय इज इक्वल्स टू 23. -1,23 यात बसत नाही. मग आता +1 घ्या. +1 कसा येतो पहा? +1च्या बाबतीमध्ये एफ ऑफ एक्स इक्वल्स टू 1च्या बाबतीमध्ये 1 ठेवा. 1 ठेवल्यावर कसं येतं? 1
1 9, 18 मायनस 1 15, 15 मायनस 9 म्हणजे किती येतो पहा बरे. 15 मायनस 9 म्हणजेच 15 मायनस 8, 15 मायनस 8 म्हणजेच 7, 1,7. ठीक आहे, एवढेच पॉईंट घेऊ आपण, जास्त घ्यायची गरज नाही. दिस इज 0 1 2 3, इथं -1. आता -1 असेल तर 23 म्हटले पहा, 23. इथं घेऊ 2 4 6 8 10 12, 23 म्हणजे वर येईल इथं कुठंतरी. पहिला पॉईंट झाला. 0,14, 0,14 म्हणजे इथं येतो. दुसरा पॉईंट इथं झाला. तिसरा पॉईंट 1,7, तिसरा पॉईंट 1,7 झाला. म्हणजे असा ग्राफ येतो. आता आपण पुढचे पॉईंट्स घेतलेले नाहीत, तुम्ही 2 घ्या. समजा आता आपण काय करू, इथं 4 घेऊ. 4 ठेवलं तर काय येतं, y इज इक्वल्स टू 16 मायनस इथं 8 चौक 32 मायनस 14. इथं काय येईल पहा मग, 40 14 आणि 16 30, 30 म्हणजेच -2 येतो. 4, -2 म्हणजे 4 ला आला तर त्याची व्हॅल्यू -2 येते. इथं -2 म्हणजे इथं पॉईंट येतो. असा ग्राफ येतो. पुन्हा इथून वर जातो. असे ग्राफ येतात. लक्षात ठेवा, तुम्ही मोठा ग्राफ घेऊन कॅल्क्युलेट करू शकता. फक्त तुम्हाला एवढंच दाखवायचे मला की जर क्वाड्रॅटिक इक्वेशन आले, क्वाड्रॅटिक फंक्शन आले तर सर्वांचे ग्राफ असे पॅराबोलिक पाथ, हा जो असा ग्राफ असतो ना, या ग्राफला पॅराबोलिक पाथ म्हणतात. त्यानंतर क्यूबच्या बाबतीमध्ये आपण पाहिलेलं आहे x³ - 1चा ग्राफ. जर x³ असेल, क्यूब फंक्शन y इज इक्वल्स टू x³ असेल तर काल आपण त्याचा ग्राफ पाहिलेला आहे, असा येतो. पण x³ - 1 असल्यामुळं मग हा ओरिजिन मधून न जाता असा येईल. हो का, या पद्धतीने येईल. इथं येईल, x ची व्हॅल्यू 0 असताना y ची व्हॅल्यू -1 येते म्हणून इथं येईल. इथं येऊन असाच परत या पद्धती. म्हणजे प्रत्येक क्यूबचे ग्राफ असेच येतात. कुठलाही क्यूब घेतलात, क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल झाल्यानंतर क्यूबिक पॉलिनॉमियल घेतलात तर त्याचे ग्राफ असे येतात. लक्षात घ्या. स्क्वेअर रूटचे ग्राफ असे येतात. स्क्वेअर रूट आता क्यूबिकचा असेल तर त्याची रेंज आणि डोमेन सांगतो तुम्हाला. एक्सच्या व्हॅल्यूज -∞ पासून +∞ पर्यंत असतो आणि f(x)च्या व्हॅल्यूज -∞ पासून +∞ असतात. म्हणून याचा डोमेन म्हणजेच व्हॅल्यू ऑफ एक्स, सेट ए, तो असतो रिअल नंबर किंवा -∞ पासून +∞ पर्यंत. एक्सच्या व्हॅल्यूज तुम्ही किती घेऊ शकता, -∞ टू +∞. अँड रेंज किंवा कोडोमेन असतो, त्याची सुद्धा व्हॅल्यू r y ॲक्सिसवर -∞ टू +∞. क्यूबिक पॉलिनॉमियलचे सेम क्वाड्रॅटिकचे सुद्धा तसेच असतात. क्वाड्रॅटिकच्या बाबतीमध्ये याच पद्धतीनं तुम्हाला घेता येतो. ओके, क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियलचे. आता इथं पहा, या ठिकाणी तर हे सॉल्व करत असताना, या व्हॅल्यूज सॉल्व करत असताना, या रेंज घेत असताना स्क्वेअर रूट फंक्शन, स्क्वेअर रूट काढायचे. कसं काढणार ग्राफ ह्याचा पहा. स्क्वेअर रूट आहे y इज इक्वल्स टू √x. ग्राफ काढा. रूट निघणारे घेऊ, जास्त काही गरज नाही आहे. x y x, y. सुरुवातीला x ची व्हॅल्यू 1 घेतली, 1 चा स्क्वेअर रूट 1 येतो, 1, 1. समजा 0 घेतला तर 0 चा स्क्वेअर रूट 0 येतो, 0, 0. आता स्क्वेअर रूट निघणारे घ्या. 2 घेतला तर 2 चा स्क्वेअर रूट 1.41 असतो, 2, 1.4. 1 लिहायची गरज नाही, 1.4. 3 घेतला
तर 1.73 असतो, म्हणजेच 3,1.7. 4 घेतलात, हां काय तो 4ची व्हॅल्यू सांगा रे. हां व्हेरी गुड, 4ची व्हॅल्यू सांगा. 4 घेतलात, 4चं स्क्वेअर रूट किती येतो 2,4. मग आता हा ग्राफ काढायचे, मी इथं काढतोय. एक्स ॲक्सिस, दिस इज वाय ॲक्सिस. 1 2 3 4 5. परत इथं 1 2 3 4. हां एक्स ॲक्सिस, एक्सची व्हॅल्यू 0 असताना वायची व्हॅल्यू 0. हे -1 -2. मायनसचे स्क्वेअर रूट निघत नाहीत किंवा दाखवता येत नाहीत, म्हणून इथं मायनस येणार नाही, फक्त पॉझिटिव्हच व्हॅल्यू घ्यावं लागतं तुम्हाला. इथं एक्सच्या पॉझिटिव्ह व्हॅल्यू घ्यावं लागतं, निगेटिव्ह घेता येत नाही. निगेटिव्ह स्क्वेअर रूट कॅल्क्युलेट करता येत नाही, तो इमॅजिनरी नंबर होतो, म्हणजे 0. दुसरा 1,1, एक्सची व्हॅल्यू 1 असेल तर वायची व्हॅल्यू 1 असते. तिसरा एक्सची व्हॅल्यू 2 असेल तर वायची व्हॅल्यू 1.4 असते. म्हणजे एक्सची व्हॅल्यू जर तुम्ही 2 घेतलात तर वायची व्हॅल्यू 1.4, म्हणजे असे. एक्सची व्हॅल्यू 3 घेतला तर 1.7, म्हणजे 2 पेक्षा खाली. एक्सची व्हॅल्यू 4 घेतला तर वायची व्हॅल्यू किती येते 2. ओके, मग आता ग्राफ काढा. हे असा आहे तो. कधी असे सरळ रेषेत नसतील, पॉईंट जर सरळ रेषेत नसतील तर त्याला सॉफ्ट लाईननं जोडून घ्यायचं, कर्व काढायचा. सरळ रेषा ओढायची नाही, कर्व काढायचा, सर्व पॉईंटला जोडणारा कर्व. दिस इज वाय इक्वल्स टू रूट एक्स, त्याला रूट एक्सचा ग्राफ म्हणायचा. मग आता याच्यात पहा, सर्वात महत्त्वाचे म्हणजे डोमेन आणि रेंज ठरवत असताना एक्सच्या व्हॅल्यू 0 पेक्षा मोठ्याच घ्यावं लागतात. म्हणून इथं तुम्हाला डोमेन घेत असताना, डोमेन म्हणजेच व्हॅल्यू ऑफ एक्स, त्यालाच ए सेट म्हणतो. कुठून कुठंपर्यंत, क्लोज्ड इंटरवल 0 to इन्फिनिटी पर्यंत. म्हणजे पॉझिटिव्ह साईडला घ्या, निगेटिव्ह साईडला एक्सच्या व्हॅल्यू घेता येत नाहीत, कारण इमॅजिनरी नंबर होतो. आणि रेंज सुद्धा स्क्वेअर रूट निगेटिव्हमध्ये येत नाही. स्क्वेअर रूट निगेटिव्हमध्ये येत नसल्यामुळं याचा जो रेंज आहे, रेंज म्हणजे येणाऱ्या वायच्या व्हॅल्यूज कुठून कुठंपर्यंत येतात, 0 to इन्फिनिटी, त्यासुद्धा पॉझिटिव्ह येतात. म्हणून 0 to इन्फिनिटी, निगेटिव्ह येतच नाही याच्यात. म्हणून स्क्वेअर रूट फंक्शनचा डोमेन असतो सेमी क्लोज्ड इंटरवल 0, इन्फिनिटी, आणि रेंज असतो सेमी क्लोज्ड इंटरवल 0, इन्फिनिटी. क्यूब रूटचा ग्राफ काढला तर सेम आता असा येतो क्यूब रूटचा, कारण क्यूब रूटमध्ये मायनस संख्येचे क्यूब रूट मायनस असतात, लक्षात ठेवा. -1चा क्यूब रूट -1च असतो. म्हणून क्यूब रूटचे ग्राफ काढला तर असे येत जातात. ते कसे येतात तुम्हाला मी टेबल काढून दाखवतो. y इज इक्वल्स टू क्यूब रूट ऑफ एक्स. आता ह्याचा ग्राफ कसा काढायचा, अगोदर टेबल तयार करू. सपोज दिस इज एक्स वाय, एक्स कॉमा वाय, 0, एक्सची व्हॅल्यू 0 घेतली. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ क्यूब रूट ऑफ 0? क्यूब रूट ऑफ 0 काय येते पहा, क्यूब रूट ऑफ 0 इज 0, म्हणून 0, 0. आता -1 घेऊ. -1चा क्यूब काय असतो सांगा बरे. सी दिस, -1चा क्यूब काय होतो, -1 असतो. म्हणून क्यूब रूट ऑफ -1 इज अगेन काय येईल मग 1. किंवा आपण जे क्यूब रूट निघतात त्याचेच घेऊ. -8चा क्यूब रूट 1 आहे. 1चा क्यूब रूट, 1चा क्यूब 1 असतो, म्हणून क्यूब रूट ऑफ 1 इज ऑल्सो 1. पुन्हा आता क्यूब रूट निघणारी संख्या घ्या 8.
8चा क्यूब रूट किती असतो 2, म्हणून 8,2. -8चा क्यूब रूट किती असतो -2, -8, -2. अशा पद्धतीने पॉईंट झाले. आता आपण ग्राफ काढू. सपोज दिस इज अ ग्राफ. एक्स ॲक्सिस वाय ॲक्सिस इथं घेऊ. 1 2 3 4 5 6 7 8 -1 -2 -3 -4 -5 -6 -7 -8. इथं 1 2 3 4 -1 -2 -3 -4. 0 0 ला 0 येतो. पहिला पॉईंट काढला 0 0 ची 0. दुसरा -1चा -1 असतो. -1, -1 म्हणजे इथं पॉईंट येतो. 1 1चा प्लस पॉईंट येतो, इथं येतो. पुन्हा 8 x इक्वल्स टू 8 असताना y इक्वल्स टू 2 असतो. म्हणून पहा x इजिकल्स टू 8 आहे, y इजिकल्स टू 2 म्हणजे इथं पॉईंट येतो. x इजिकल्स टू -8 घ्या, y इजिकल्स टू -2 येतो, म्हणजे असा येतो. म्हणजे असा पॉईंट आले. मग यांना सॉफ्ट हँडनं जोडून घ्यायचं. असे ग्राफ येतात. सर्वच अशा टाईपचे ग्राफ क्यूब रूटचे येतात, लक्षात घ्या. ओके. त्यानंतर नेक्स्ट जो फंक्शन आहे रॅशनल फंक्शन. रॅशनल फंक्शन मीन्स व्हॉट? न्यूमरेटरमध्ये एक्सच्या टर्म वायच्या टर्म असणे, डिनॉमिनेटरमध्ये एक्स वायच्या टर्म असणे, त्याला म्हणायचं रॅशनल फंक्शन. त्यामध्ये एक्झाम्पल सी दिस. व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ द रॅशनल फंक्शन? द फंक्शन ऑफ द फॉर्म p of x f of x equals to f of x equals to p of x divided by q of x is called rational function. त्याचं एक्झाम्पल असं असतं. एक्झाम्पल f of x equals to 2x plus 3 divided by 2x minus 5. f of x is equals to x plus 7 divided by 1x plus 2. असे फंक्शन असतात, त्यांना रॅशनल फंक्शन म्हणायचं. न्यूमरेटरमध्ये एक्सच्या वायच्या व्हॅल्यूज, डिनॉमिनेटरमध्ये एक्सच्या वायच्या व्हॅल्यूज, देन दॅट फंक्शन इज कॉल्ड ॲज अ रॅशनल फंक्शन. पहा रॅशनल फंक्शन म्हणजे काय? इफ न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर कंटेन्स द टर्म्स ऑफ एक्स, then that function is called as a rational function. Now we shall, next step is how to draw the graph of a rational function. या ठिकाणी रॅशनल फंक्शनचे ग्राफ कसे काढायचे पहा. कंडिशन इथं दिली पहा. डिफाइंड बाय क्यू ऑफ एक्स इज नॉट इक्वल्स टू 0. डिनॉमिनेटर 0 नको आहे, कारण जर डिनॉमिनेटर 0 आला तर त्या फंक्शनची व्हॅल्यू इन्फिनिटी येते. म्हणून f of x is equals to p of x divided by q of x, where q of x is not equals to 0 is called rational function. For example, f of x is equals to 1 upon x. आता ह्याचे ग्राफ काढा. याचे ग्राफ कसे येतात पहा, तुम्हाला मी सांगतो. याचे दोन टाईपचे ग्राफ येतात. इथं दाखवलेलं आहे. पॉझिटिव्ह साईड वेगळी असते आणि निगेटिव्ह साईड वेगळी असते. म्हणजे पॉझिटिव्ह ह्या 1 अपॉन एक्सचेच दोन पार्ट आहेत. दिस इज पॉझिटिव्ह साईड ग्राफ इन दिस वे. म्हणजे पॉझिटिव्ह साईडला एक्स ॲक्सिस अलॉंग एक्स ॲक्सिस अँड अलॉंग वाय ॲक्सिस विच गोज नियरर अँड नियरर टू एक्स ॲक्सिस. जसं जसं एक्स ॲक्सिस वाढेल तसं तसं तो ग्राफ एक्स ॲक्सिसच्या जवळजवळ येत जातो. तसंच तो ग्राफ वाय ॲक्सिसच्या जवळजवळ येत जातो. तुम्ही काढून पहा. 1 अपॉन एक्सचे ग्राफ काढा, पॉझिटिव्हचा वेगळा काढा, निगेटिव्हचा वेगळा काढा. या पद्धतीनं ग्राफ येत जातात. याला म्हणतात एफ ऑफ एक्स. तर तुम्हाला ग्राफ कसं काढून दाखवायचे मीच दाखवतो. काढून वेट. तर आपण पॉझिटिव्ह साईडला काढू. फर्स्ट येतो पॉझिटिव्ह साईड. व्हॉट इज दॅट पॉझिटिव्ह साईड? सियर. व्हॉट इज दॅट पॉझिटिव्ह साईड? एफ ऑफ एक्स इक्वल्स टू 1 बाय एक्स. काढू आपण ग्राफ.
दिस इज एक्स वाय, एक्स कॉमा वाय. एक्स मध्ये घ्या व्हॅल्यूज, कुठल्या कुठल्या येतात पाय एक्स मध्ये व्हॅल्यूज. व्हॉट इज दॅट व्हॅल्यू ऑफ एक्स? सी दिस, इफ वी कन्सिडर एक्स इज 1, जर एक्सची व्हॅल्यू मी 1 घेतली तर 1/1 म्हणजेच 1 येते, पॉईंट येतो 1,1. 2 घेतला तर 1/x जागी 2, 1/2 म्हणजे 0.5, 2,0.5. समजा 3 घेतला, ओके, तर 1/3 ची व्हॅल्यू किती येते? 0.3, 3,0.3. ओके. समजा मी एक्सची व्हॅल्यू 1/4 घेतली, 1/4 म्हणजेच 0.5 घेतली एक्सची व्हॅल्यू, तर 1/0.5 म्हणजेच किती येतो? 2 होतो. म्हणून त्याची व्हॅल्यू 0.5,2. एक्सची जर व्हॅल्यू मी 0.25 घेतली, एक्सची व्हॅल्यू, तर वायची व्हॅल्यू येते 4, 0.25, 4. ओके. तर अशा पद्धतीने आपण फंक्शनच्या व्हॅल्यूज कॅल्क्युलेट करू शकतो. आता हा ग्राफ काढा, आपण फक्त पॉझिटिव्ह साईडचा घेऊ, निगेटिव्ह साईडचा आत्ताच नाही. इथं 1, 2, 3, 4, 5, 1, 2, 3, 4, 5. तर आता 1,1 म्हणजे हा पॉईंट येतो, पहिला पॉईंट. दुसरा 2,0.5 म्हणजे इथं येतो. 3,0.3 म्हणजे इथं येतो, इथं येतो. आणि जर एक्सची व्हॅल्यू 0.5 घेतली तर वायची व्हॅल्यू येते 2.5, 2 येते, 2. आणि जर एक्सची व्हॅल्यू 0.25 घेतली तर वायची व्हॅल्यू 4 येते. म्हणजे असा ग्राफ येतो. दिस इज अ ग्राफ ऑफ 1/x. 1/xचा अशा पद्धतीनं ग्राफ येतो. हे जर मायनस घेतला तर मायनस साईडला असा होतो. फक्त हे काय एक्झाममध्ये विचारत नाहीत, तुम्हाला माहीत राहावं म्हणून सांगतोय. हे फक्त अभ्यासाचा प्रॉब्लेम आहे, म्हणून या पद्धतीनं कॅल्क्युलेट करा. सी दिस. ओके. हा झाला पॉलिनॉमियल फंक्शन पी ऑफ एक्स डिवाइड बाय क्यू ऑफ एक्स. रॅशनल फंक्शन म्हणतात, रॅशनल पॉलिनॉमियल फंक्शन. त्यानंतर आता एक्सपोनेन्शियल फंक्शन. नेक्स्ट जो पार्ट आहे त्याला एक्सपोनेन्शियल फंक्शन म्हणतात. द फंक्शन ऑफ द फॉर्म, डेफिनेशनला एक्सपोनेन्शियल फंक्शन, द फंक्शन of the form f of x is equals to a raised to x. a म्हणजे बेस असतो, कॉन्स्टंट, इंडेक्स x व्हेरिएबल असतो, इज कॉल्ड एक्सपोनेन्शियल फंक्शन. हिअर या ठिकाणी जो ए असतो तो बेस असतो आणि तो कॉन्स्टंट असतो. हा बेस कॉन्स्टंट. आणि एक्स जो असतो तो इंडेक्स असतो, तो व्हेरिएबल असतो. व्हेरिएबल म्हणजे एक्स. 2 raised to x, 3 raised to x, 4 raised to x. This type of functions are called as a exponential function. For example, y is equals to 2 raised to x. Second example, y is equals to 5 raised to 2x. Third example, y is equals to e raised to 7x. e म्हणजे कॉन्स्टंट असतो, त्याची व्हॅल्यू 1.7 असते, लॉगॅरिथमिक कॉन्स्टंट म्हणतात. ओके. राईट. प्रतिभा, विशाल काळदात्रे, प्रतिभा इंगळे,
विशाल, ठीक आहे. एक्सपोनेन्शियलची डेफिनेशन लक्षात आली का रे? एक्सपोनेन्शियल फंक्शन म्हणजे बेस कॉन्स्टंट पॉवर व्हेरिएबल, पॉवरमध्ये व्हेरिएबल आला, बेसमध्ये कॉन्स्टंट आला, दिस टाईप ऑफ अ फंक्शन इज कॉल्ड ॲज अ एक्सपोनेन्शियल फंक्शन. हा तुमच्यासाठी नवीन आहे म्हणून सांगतोय मी. नवीन कसं? बेस कॉन्स्टंट पॉवर व्हेरिएबल तुम्हाला झालेले नाहीत. व्हेरिएबल म्हणजे एक्सच्या टर्म इंडेक्समध्ये येतात, तुम्हाला अगोदर झालेले आहेत. कुठले झालेले आहेत? एक्स रेज टू 2. हा फंक्शन एक्सपोनेन्शियल नाही, याला अल्जेब्रिक फंक्शन म्हणतात. बेस व्हेरिएबल पॉवर कॉन्स्टंट, इंडेक्स कॉन्स्टंट, इंडेक्समध्ये संख्या असते आणि बेसमध्ये एक्स असतो, त्याला म्हणायचं अल्जेब्रिक फंक्शन. हेच जर उलट केलं 2 रेज टू एक्स, देन दॅट इज कॉल्ड एक्सपोनेन्शियल फंक्शन. मग आता एक्सपोनेन्शियल फंक्शनचे ग्राफ असे असतात. एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू 2 रेज टू एक्स घेतलात तर त्याचा ग्राफ असा येतो, निगेटिव्ह एक्स का एक्सिसकडे जातो. पण यामध्ये लक्षात ठेवा, एक्सपोनेन्शियल फंक्शनमध्ये निगेटिव्ह वायची व्हॅल्यू येत नाही. वायची व्हॅल्यू निगेटिव्हमध्ये कधीच येत नाही. तुम्ही एक्सची व्हॅल्यू कोणतीही ठेवा, वायची व्हॅल्यू निगेटिव्ह येत नाही. एक्स जरी निगेटिव्ह ठेवलात तर वायची व्हॅल्यू पॉझिटिव्हच येते. म्हणजे उदाहरणार्थ एक्स रेज टू -2 ठेवलात तुम्ही, समजा एक्स रेज टू -2 ठेवलात. हां, इथं मी करून दाखवेन. सी दिस. सपोज इफ वी पुट y इज इक्वल्स टू 2 रेज टू एक्स. आता x इज इक्वल्स टू तुम्ही -2 ठेवा, म्हणजे y इज इक्वल्स टू 2 रेज टू -2, म्हणजेच 1/2 रेज टू 2. पॉझिटिव्ह करूनच, निगेटिव्ह पॉवरची व्हॅल्यू निघत नाही, त्याला अगोदर पॉझिटिव्ह करा रेसिप्रोकल घेऊन, म्हणजेच 1/4 म्हणजे 0.2 येतो. म्हणजे एक्सची व्हॅल्यू जर -2 असेल तर पॉईंट कसा येतो मग? -2, 0.2. म्हणून एक्स ॲक्सिसवर येतो -2 आणि वाय ॲक्सिसवर येतो 0.2. हा पॉईंट येतो पहा. अशा पद्धतीनं ग्राफ तयार होतो हा. म्हणून याचा डोमेन असतो आर आणि रेंज असतो, रेंज 0 टू इन्फिनिटी, 0 पासनं इन्फिनिटी. म्हणजे वायची व्हॅल्यू जी आहे 0 पासनं इन्फिनिटी पर्यंत येते. वायची व्हॅल्यू निगेटिव्ह कधीच येत नाही, म्हणून इथं -इन्फिनिटी टू +इन्फिनिटी येत नाही किंवा आर येत नाही. रेंज म्हणजे व्हॅल्यू ऑफ वाय, व्हॅल्यू ऑफ एफ ऑफ एक्स, त्याला रेंज म्हणतात. आणि डोमेन म्हणजे व्हॅल्यू ऑफ एक्स. मग एक्सच्या व्हॅल्यूज तुम्ही काय घेऊ शकता? -इन्फिनिटी पासून +इन्फिनिटी पर्यंत घेऊ शकता. -इन्फिनिटी टू +इन्फिनिटी त्यालाच आर म्हणतात. परंतु रेंजमध्ये मात्र म्हणजे वायच्या ज्या येणाऱ्या व्हॅल्यूज असतात ते 0 टू इन्फिनिटी. लक्षात ठेवा, रेंज आणि डोमेन याच्यामध्ये फरक आहे. रेंज म्हटलं की येणाऱ्या व्हॅल्यू ऑफ वाय कशा येऊ शकतात, आणि डोमेन म्हटलं की एक्सच्या काय काय व्हॅल्यू घेता येतं. तुम्ही एक्सच्या निगेटिव्ह घ्या, पॉझिटिव्ह घ्या. एक्सपोनेन्शियल फंक्शनमध्ये नेक्स्ट एक्सच्या व्हॅल्यूज कुठलेही घ्या, निगेटिव्ह पॉझिटिव्ह, इन्फिनिटीपासून +इन्फिनिटीपर्यंत, म्हणजे आर झाला एक्सच्या व्हॅल्यू, आणि या वायच्या व्हॅल्यूज आहेत म्हणजे 0 पासनं इन्फिनिटीपर्यंत, 0 पासनं इन्फिनिटीपर्यंत. एक्स वाय इज इक्वल्स टू 0 पहिली व्हॅल्यू येते, तो इन्फिनिटीपर्यंत येते. परंतु ओपन इंटरवल आहे, हे दोन्ही ओपन इंटरवलसाठी दाखवलेलं आहे, कारण खूप लांब अंतरानं 0 येतात. तर अशा पद्धतीनं हा एक्सपोनेन्शियल फंक्शन आहे. एक्सपोनेन्शियल फंक्शनमध्ये 2 प्रकार आहेत. e⁻x हा एक दुसरा एक्सपोनेन्शियल आहे. तर या ठिकाणी एक्सपोनेन्शियलच्या बाबतीमध्ये ही डायग्राम लक्षात ठेवा. दिस इज अ डायग्राम ऑफ एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू 2⁻x. त्याची डायग्राम अशी येते, म्हणजे पॉझिटिव्ह एक्स ॲक्सिसकडून निगेटिव्ह एक्स ॲक्सिसच्या क्लोज जाते, निगेटिव्ह एक्स ॲक्सिसच्या क्लोज जाते. आणि 2⁻x असेल तर ते पॉझिटिव्ह एक्स ॲक्सिसच्या क्लोज जाते. तुम्ही कॅल्क्युलेट करून बघू शकता, 2, 3, 4, 5 एक्झाम्पल घेऊन कॅल्क्युलेट करू शकता. सेम अशीच व्हॅल्यू असते e⁻x चे. e⁻x एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू e⁻x. त्याची पण सेम व्हॅल्यू अशीच येऊ शकते.
ई रेस टू एक्सचा सुद्धा ग्राफ सेम असाच येतो. हाऊ टू कॅल्क्युलेट दिस ग्राफ? सी दिस इन दिस वे. हा झाला एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू ई रेस टू एक्स. कुठं तर लक्षात ठेवा, तुम्हाला माहीत पाहिजे ई ची व्हॅल्यू किती. हे जर तुम्हाला कुणी विचारलं तर व्हॅल्यू ई ची व्हॅल्यू लक्षात ठेवा 2.718. बऱ्याच वेळा विचारतात, ऑब्जेक्टिव्ह म्हणून विचारतात व्हॅल्यू ऑफ ई म्हणजे लॉगॅरिथमिक कॉन्स्टंट असतो, ते उद्याला समजून सांगतो. पण व्हॅल्यू ऑफ ई इज ऑलवेज 2.718. 718 शॉर्टमध्ये जर सांगायचं झालं तर 2.7. मग ई रेस टू एक्स म्हणजेच ॲक्च्युअली 2.7 रेस टू एक्स. हा झाला एक्सपोनेन्शियल फंक्शन, त्याचा असा ग्राफ येतो. ओके, तर उद्याला आपण या ठिकाणी या पद्धतीचे प्रॉब्लेम्स आहेत ते उद्याला आपण पाहू, उद्याला सॉल्व करू. उद्या लॉगॅरिथमिक फंक्शन आहे. फक्त हे ग्राफ लक्षात ठेवा आणि फंक्शनच्या टाईप लक्षात ठेवा. यात काही प्रॉब्लेम नाही, काही नाही, फक्त थिओरॉटिकल आहे. तर थोडे ग्राफ तेवढे मला आज झालेला सर्व थेरी पार्ट लिहून ग्राफचा फॉर्मॅट काढून पाठवून द्या. या ठिकाणी आपण थांबू. नमस्कार. प्रॉब्लेम आणखी 1-2 दिवसानंतर उद्याला परवापासून सुरुवात करू. ओके, तर गुड बाय, नमस्कार. काय अडचण आली समजलं नाही तर विचारत चला, कसं आलं काय नाही, मी तुम्हाला सोडून दाखवत जातो.